आणा ना डाळी घे, आणा ना. भिजल्या का? द्या आला. आम्ही शोरबा बनवत होतो आणि तो शोरबा मुगाच्या डाळीचा करायचा. चला मास्टर रेसिपीजमध्ये स्वागत आणि कामाला सुरुवात. 1 वाटी मुगाची डाळ आणि मी 1 वाटी तुरीची डाळ घेतली, म्हणजे चवीला थोडासा फरक पडेल. आणि नुसत्या मुगाचं, म्हणजे ज्यांना तुरीची डाळ चालत नाही असेही काही लोक असतात, तर त्यांनी नुसत्या मुगाचं बनवलं तरी चालेल, पण मला हे दोन्ही कॉम्बिनेशन केल्यानंतर छान वाटलं. आता यामध्ये मी थोडंसं तूप घालतो, थोडी हळद, बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो आणि यामध्ये जवळपास आपण दुप्पट पाणी घालतो. कुकरचं झाकण लावताना नवशिके लोक बघतात, म्हणजे मला एक प्रसंग आठवतं की नवशिके जे असतात, म्हणजे हॉटेल मॅनेजमेंटचं 1 वर्ष पूर्ण केलेली एक मुलगी कॉम्पिटिशनमध्ये जेव्हा मी तिला म्हटलं की कुकर लावायचा, तिच्याकडून झाकणच लावणं होत नव्हतं, कारण त्यांना हे टेक्निकच माहीत नाही की झाकण हे असं लावत नाही, हे असं लावतात लाईक धिस, मग त्याला सरळ करायचं. ही टीप नवशिक्या मुलांसाठी किंवा मुलींसाठी, अगदी जे नवीन नवीन शिकतात त्याच्यासाठी. आणि दुसरी एक टीप अशी की जेव्हा आपण कुकर लावतो तर त्यावेळी पहिली शिट्टी होईस्तोवर हाय फ्लेम ठेवायचा आणि नंतर लो फ्लेम करायचा, म्हणजे डाळ वगैरे चांगली शिजते. आणि दुसरी गोष्ट, गॅसही कमी लागतो. पहिले आपण हाय फ्लेमवर करू आणि तोपर्यंत याबरोबर खायला एक छोटा टाईमपास आपण करूयात. त्यासाठी तेल गरम करून घेतो मी, कारण सूप म्हटलं की त्याच्याबरोबर आपण काहीतरी खातो की नाही. बन्स असतात, छोटे छोटे डिनर रोल्स असतात, किंवा मग कधी स्नॅक्स, त्या टाईपचं. बघा काय करतो, सोपा प्रकार आहे. पोळ्या आपल्याकडे असतील तर त्या 2 पोळ्या छान रोल करायचा त्याचा. आणि अशा मोकळ्या करून घ्यायच्या आणि त्याला डीप फ्राय करायचं. याला असंच सुरीने किंवा अशा लांब कुठल्या तरी चमच्याने वेगळं करायचं, कारण झाऱ्यात हे येणार नाही लगेच. यावर थोडं तिखट आणि चाट मसाला. क्या बात आहे. आता आपल्याला हे जे वरवरचं पाणी आहे ते वापरायचं आणि डाळ जी आहे ती आपण मग भाताबरोबर वगैरे बनवू. हे बघा, हे वरवरचं पाणी आपण काढून घेतलं. याच्यामध्ये डाळ मुळीच नाही आहे, एखाद दुसरा कण आला असेल, पण हे पाणी. आणि आता ही जी डाळ आहे याचं आपण वरण वगैरे काहीतरी बनवू शकतो. तिखटपणासाठी 2-4 काळी मिरी, यामध्ये चवीनुसार मीठ. आता हे उकळत आहे तोपर्यंत मला अजून एक गंमत सांगत होतो की ॲक्वा फाबा नावाचा एक प्रकार असतो, आणि तो म्हणजे काबुली चणे असतात ना, की काबुली चणे जास्त पाणी घालून शिजवतात आणि नंतर त्याचं वरवरचं जे पाणी असतं ते फ्रीजमध्ये ठेवतात आणि मग थोडं जेली टाईप असं हे तयार होतं. तसंच हे प्रकरण आहे. आणि मग त्याला फेटून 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 त्याचा एक फोम तयार होतो. आणि आपण जे आयसिंग वगैरे करतो की नाही केकवर, तर त्यावेळी तो प्रकार वापरतात. तडक्यासाठी अगदी थोडं तूप, जिरे, काळी मिरी, हिंग, कोथिंबीर.
कधी कधी असं आपल्याला वाटतं की हे तयार करताना रंग थोडासा कमी पडतोय, तर तुम्ही अगदी किंचित हळद घातली तरी चालेल, रंग छान असा येलोइश येतो. तर शोरबा म्हणजेच डाळीचं पाणी, थोडं फ्लेवर दिलेलं, छान क्रीम घातलेलं. पाहिलं ना, क्रीम घातल्यावर कसं छान छान पांढरा पांढरा झाला. पितो, प्यायल्यानंतर खरंच भूक लागते. नाही तर आजकाल रेस्टॉरंटमध्ये बघत असाल तुम्ही, जे सूप येतात ते इतके घट्ट असतात की ते प्यायल्यावर भूक संपते. त्याच्यामुळे रेस्टॉरंटवाले जे असतील त्यांनी सूप कृपया पातळ करा, एवढी विनंती. पाहत राहा मास्टर रेसिपीज.